विंचूर इथं 2-3 दिवसांपासून 9 माकडांचा अचानक वावर सुरू झाल्यानं ग्रामस्थांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली. पूर्ण गावाच्या परिसरात शेतशिवार परिसरामध्ये त्याचबरोबर मंदिराजवळ ही माकडांची तुकडी दिसून आली. ग्रामस्थांनी या वानराचं प्रेमानं स्वागत केलं. विशेषतः युवकांनी त्यांना केळी, भाकरी, चपाती, फळे आणि पाणी देऊन संतुष्ट केलं. त्यामुळे माकडांचा हा थवा गावात निर्धोकपणे फिरताना दिसला. बालगोपालांसाठी ही घटना विशेष आकर्षण ठरली असून मुलांनी माकडांच्या उड्या उड्या आणि खोडकर हालचाली पाहून आनंदानं टाळ्या वाजवल्या. ग्रामस्थांनी देखील या दृश्याचा मनसोक्त आनंद घेतला असून गावातील वयोवृद्ध नागरिक म्हणाले की वानरांचं आगमन हे शुभ मानलं जातं. अशा वेळी गावात आनंदाचं वातावरण निर्माण होतं. एकंदरीत विंचूरमध्ये या 9 माकडांच्या आगमनामुळे ग्रामस्थांमध्ये उत्सुकता, भक्तिभाव आणि एक शुभ संकेत आहे असं बोललं जातंय. बालगोपालांमध्ये हर्षोल्लासाचं वातावरण दिसून आलं. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.